कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. ही चर्चा चुकीची आहे. पहिलं म्हणजे माझी सगळ्या पत्रकार आपल्या सगळ्यांना विनंती आहे की एखाद्या बातमीची शहानिशा केल्याशिवाय आपण अशा प्रकारची बातमी चालू नये, माझी विनंती आहे. आज बघा, निवडणुकीला 1.5 महिना झाला आणि त्याच्यानंतर त्या भागातली जर काही कामं असली, आता इथलं वाळूचं धोरण आहे, इथलं आंबोली चौकूळ घ्यायचा कबुलत दवकराचा विषय आहे, असे अनेक विषय पेंडिंग आहेत. ते लोक आज या ठिकाणी येत आहेत आणि त्याच माध्यमातून मी पहिल्यांदाच मंत्रालयात गेलो आणि खाली काही आपले पत्रकार मित्र पण मिळाले. त्यांना विचारलं, बाबा बावनकुळे साहेब कुठे बसतात, कारण मी पहिल्यांदाच गेलो होतो हे सरकार बसल्यानंतर. ते म्हणजे बा 7व्या मजल्यावर त्यांची मिटिंग चालू आहे. त्यांनीच सांगितलं की बा लवकर जा, ते पुण्याला जाणार आहेत. आणि म्हणून त्यांना भेटलो, ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा केली. एवढाच विषय होता. मीच नाही, आम्ही 2-3 आमदार होतो त्या, म्हणजे मी होतो आणि तिथले 2-3 आमदार परत होते त्यांच्याबरोबर. त्यामुळे कुठलाही विषय त्याच्यात तथ्य नाही. अशा प्रकारची माझी सगळ्यांना विनंती आहे की चुकीची बातमी या ठिकाणी आपण सगळ्यांनी कोणी चालू नये, याच्यात कुठलाही अर्थ नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.